नमस्कार मित्रांनो, मी आहे गीतांजली भोईर। तुम्हा सर्वांचं माझ्या आगरी मेजवानी ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे। मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिंपल्या साफ करण्याच्या 3 पद्धती। तर चला आपण सुरुवात करूया शिंपल्या साफ करायला। पहिली पद्धत। पहिल्या पद्धतीने शिंपल्या साफ करताना मी मोरलीचा वापर करणार आहे। तुम्ही सुरीचा वापर केला तरी चालेल। अशा पद्धतीने मी शिंपल्या ओपन करून घेणार आहे। हे बघा, अशी ओपन करून घ्यायची। आता आपण ह्याच्या आतला गोळा अर्थातच बाव हा काढून घ्यायचा। ह्या प्रोसेस मध्ये थोडीशी मेहनत लागते, पण ही शिंपल्या अशी आपण बनवली ना तर खूप छान लागते। हे बघा, बाव काढून घेतला आहे। आता दुसऱ्यांदा सुद्धा मी असंच काढून दाखवते तुम्हाला। हे बघा, अशा पद्धतीने काढायचं आहे। हे बघा, आणि आपला गोळा काढून घ्यायचा। आता आपली शिंपल्या साफ करण्याची दुसरी पद्धत। आता ह्या दुसऱ्या पद्धतीमध्ये मी काय केलं आहे, या शिंपल्या 15 मिनिटांसाठी फ्रीजर मध्ये ठेवल्या आहेत। तुम्ही पाहू शकता ह्याचं तोंड थोडंसं ओपन झालं आहे। फ्रीजर मध्ये ठेवल्यामुळे ह्याचं तोंड ओपन झालं आहे। अशा पद्धतीने आता आपण गोळा काढून घ्यायचा। तुम्ही जर 1 तासासाठी फ्रीजर मध्ये ठेवलं ना तर पूर्ण तोंड ओपन होईल, म्हणजे खूप सोपं पडेल तुम्हाला ह्याचा बाव काढायला। मला शूट करायचं होतं म्हणून मी फक्त 15 मिनिटांसाठी ठेवलं। ही पण प्रोसेस खूप इझी आहे। आता आपण शिंपल्या साफ करण्याची तिसरी पद्धत पाहूया। तिसऱ्या पद्धतीसाठी आपल्याला टोपामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे। पाणी गरम झाल्यावर आपण त्यात एक स्टँड टाकूया असं। आता या स्टँडवर आपण एक वाटवा टाकूया आणि त्या वाटव्यामध्ये आपण ठेवायच्या आहेत शिंप्या। ह्या शिंप्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत। आता ह्यावर झाकण देऊया आणि 5 मिनिटांसाठी या शिजवू द्या। खूप जण काय करतात, ह्या शिंपल्या डायरेक्ट पाण्यातच शिजवून घेतात, पण त्याच्यामुळे या शिंपल्यांची चव निघून जाते, म्हणून ही प्रोसेस मी यूज केली आहे। आता ह्या शिंपल्यांना शिजवून 5 मिनिटं झाली आहेत। मी गॅस बंद करते। तुम्ही पाहू शकता ह्या शिंपल्यांची तोंड उघडली आहेत। आता खूप आरामात ह्या शिंपल्या बनतील, कारण ह्या वाफेवर ऑलरेडी शिजल्या आहेत। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा ह्या शिंपल्या शिजवू शकता। तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या ह्या 3 पद्धती शिंपल्या साफ करण्याच्या कशा वाटल्या ते मला कमेंट करून कळवा। आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा। आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राइब व बेल आयकॉनला क्लिक जरूर करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये सर्वात आधी येतील। तर थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ। बाय।